आता पावसासंदर्भातली एक महत्त्वाची अपडेट समोर येते। राज्यात पुढील 4 ते 5 दिवसात मान्सून सक्रिय होण्याची दाट शक्यता आहे। अनेक दिवसांपासून प्रतीक्षेत असलेला बळीराजा आता रविवारी झालेल्या पावसामुळे काहीसा सुखावलाय, तर सप्टेंबर पर्यंत कोकण गोव्यात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे। मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये दुष्काळाच्या छाया पसरल्यात, तर विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये कमी पाऊस झालाय। मात्र आता पुन्हा वरुण राजाचं आगमन होणार असल्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे।